या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला। CSMT ते सोलापूर दरम्यान ही वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे। मी राजीनामा दिला नसता तर सरकार कोसळलं नसतं असं म्हणता तर तुमचं नेतृत्व कमी पडत होतं असं तुम्हाला म्हणायचंय का, असा सवाल नाना पटोलेंनी संजय राऊतांना केलाय। काळसे हुबळीचा माळ इथं भरधाव वेगानं जाणाऱ्या डंपरनं रस्त्यावरून जाणाऱ्या 5 महिलांना जोरदार धडक दिली। यात एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला तर अन्य 4 महिला गंभीर जखमी झाल्या। काळसे येथील डंपर अपघाताबाबत आमदार वैभव नाईकांनी काळसे ग्रामस्थांसमवेत मालवण पोलीस ठाण्यात धडक दिली। डंपर चालकावर कडक कायदेशीर कारवाई करा अशा सूचना त्यांनी पोलीस निरीक्षक विजय यादव यांना केल्या। हायवे चौपदरीकरण करताना कणकवली गडनदी जवळ हळवल फाट्यावरील जीवघेणं वळण अनेकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलंय। या महामार्ग ठेकेदाराविरोधात कणकवली सामाजिक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलं। कराड येथील सुशांत खिल्लारे यांचा खून करून आंबोली घाटात मृतदेह आणून टाकल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या तुषार पवार यांच्या कोठडीत आणखी 4 दिवसांची वाढ करण्यात आली आहे। कणकवलीच्या दिशेने येणारा टेम्पो जानवली नजीक आला असता अचानक टेम्पोमधून धूर यायला लागला। त्यावेळी गाडी बाजूला लावली, मात्र गाडी सुरूच राहिल्यानं धूर वाढत राहिला। मालवणातील ऐतिहासिक देवस्थान कांदळगावचं ग्रामदैवत स्वयंभू श्रीदेव रामेश्वर छत्रपती शिवाजी महाराज आणि कुलस्वामिनी आदिमाया भवानी माता यांच्या ऐतिहासिक पारंपरिक भेट सोहळ्यासाठी किल्ले सिंधुदुर्ग इथं रवाना झाले। अदानी समूहाने केलेल्या आर्थिक घोटाळ्याच्या विरोधात तसंच त्याला पाठीशी घालणाऱ्या केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीचा निषेध करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शनं करण्यात आली। जिल्हा न्यायालय वकील संघटना तसेच विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने 14 फेब्रुवारीला महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय असं प्रथमच घडतंय। वैभववाडीतील स्टॉल हटावबाबतची शुक्रवारची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे। ही कारवाई सोमवारी होणार असल्याचं नगरपंचायतीचे बांधकाम सभापती विवेक रावराणे यांनी सांगितलंय। रत्नागिरीतील पत्रकार शशिकांत वारिश यांची झालेली हत्याचा निषेध करण्यासाठी खेडमधील विविध वृत्तपत्र, सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी मूक निदर्शनं करत पोलिसांनी प्रशासनाला निवेदनं दिली। वेंगुर्ले एसटी आगारातून सुटणारी वेंगुर्ले सातार्डा वस्तीची एसटी फेरी नवनिर्वाचित सरपंच संदीप उर्फ बाळू प्रभू यांच्या प्रयत्नानंतर 3 वर्षांनी पुन्हा पूर्ववतपणे सुरू करण्यात आली। माझा वेंगुर्ला संस्थेतर्फे 18 आणि 19 फेब्रुवारीला दुपारी 3 ते 6 या वेळेत उभादांडा येथील श्री क्षेत्र सागरेश्वर नवाबाग बीच इथं भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय। गोव्याच्या प्रसिद्ध मणिपाल हॉस्पिटलची OPD आता सावंतवाडीतही सुरू होत असून मणिपाल हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर रुग्णांना आपली सेवा देणार आहे। सोलापूर लोकसभा मतदारसंघ सध्या चर्चेत आहे। या संदर्भात विचारल्यानंतर कोण रोहित पवार असा प्रश्न प्रणिती शिंदेंनी विचारला। तसेच रोहित पवारांची पहिलीच टर्म आहे, त्यांच्यामध्ये मॅच्युरिटी येईल असं सांगत त्यांनी थेट सुनावलं। सामना वृत्तपत्रातून एकनाथ शिंदे सरकारच्या जाहिराती प्रकाशित करण्यावरून मनसेनं आतापर्यंत अनेकदा आक्षेप घेतलाय। आता मात्र हिंमत असेल तर जाहिराती नाकारा असं चॅलेंज मनसेनं दिलंय। इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी येथील भीमा नदी पात्रात 30 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्रानं अतिशय क्रूरपणे खून करून त्याचे 5 तुकडे करत शीरविरहित मृतदेह प्लास्टिक पिशवीत आढळून आलाय। सिद्धार्थ मल्होत्रा आणि कियारा अडवाणीच्या लग्न सोहळ्यातील पहिली झलक समोर आली आहे। कियारानं एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केलाय। या व्हिडिओमध्ये दोघांचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळतोय। लिथियम धातूचे साठे देशात प्रथमच आढळल्याचा दावा जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियानं केलाय। GSIनं 51 ब्लॉक राज्य सरकार आणि कोळसा मंत्रालयाकडे सोपवले। अदानी आणि हिंडनबर्ग प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं सेबीला सोमवारपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले। ऑस्ट्रेलियन मीडियानं रवींद्र जडेजावर गोलंदाजी दरम्यान चेंडूशी छेडछाड केल्याचा आरोप केलाय। त्यानंतर वसीम जाफरनं एक मीम पोस्ट करत ऑस्ट्रेलियाची खिल्ली उडवली आहे। आंतरराष्ट्रीय प्रवासादरम्यान करावी लागणारी कोविड चाचणी एअर सुविधा या पोर्टलवरील सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म भरणं आणि तो अपलोड करणं ही प्रक्रिया बंद करण्यात आली अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिली आहे।
गुजरात दंगलीवर बीबीसी कडून बनवण्यात आलेली डॉक्युमेंटरी आणि भारतातील बीबीसीच्या कामकाजावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका हिंदू सेनेनं दाखल केलेली सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. डच भूगर्भशास्त्रज्ञ फ्रँक हुगरबिट्स यांनी आधीच तुर्की आणि सिरियातील भूकंपाबाबत भाकीत केल्याचं सांगितलंय. पुढील भूकंप अफगाणिस्तानातून सुरू होईल आणि अखेरीस पाकिस्तान भारत ओलांडल्यानंतर हिंद महासागरात संपेल असं नवं भाकीत केलंय. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.